आता तिकडे जातो, त्या दगडांवर जातो आम्ही तिकडे सगळे जाऊ, भाई बाबू सगळे जाऊ आम्ही. जरा एन्जॉय करतो आता समुद्रावर खूप दिवसांनी येलो, जरा एन्जॉय करतो. मगाशी आम्ही तिकडे होतो समोर, आता जरा ह्या खडकांच्या तिकडे येलो फोटोग्राफी करू. ही मोठी मोठी खडका तिकडे, इकडे फोटोग्राफी पण कोण कोण करतात समोर. इकडे एन्जॉय करण्यासाठी खूप मस्त जागा आहे. त्या साईडला रॉक गार्डन आहे, इकडे चिवला बीच, आणि हे समोर दिसता इकडे हो सर्जेकोट, तो कडो जो आहे ना सर्जेकोट, तो कडो म्हणतात तो येतो. तिकडे पण पर्यटक बऱ्याच प्रमाणात जातात आणि तिकडे मस्त स्पॉट आहे. तिकडे पण आपण एकदा जाऊया, तुमका शूट करून दाखवीन मी. आता इकडे गरी पण लावले नाही या कोणी, तिकडे ते गरीन माशा पकडतात. मित्रांनो, आजचा दिवस पूर्ण इथे झालेलो. आज नागपंचमी होती, त्यात 2 शूट झाले आहेत. दुपारपर्यंत आमच्या घराकडची तुमका आम्ही नागपंचमी दाखवले, आणि दुसरा म्हणजे आम्ही मालवणात दिलो. त्यानंतर भाईच्या आत्याकडे दिवस होतो, एक बड्डे होतो, तर त्याच्यासाठी आम्ही तो सेलिब्रेट करूसाठी गेलेलो. जरा समुद्रावर एन्जॉय केलं, फिरलो मस्तपैकी, मालवण थोडंसं फिरलो. खूप दिवसांनी जरा हवा बदल झाल्यामुळे थोडंसं बरं वाटलं आमका. आणि आता वाजलेत साधारण 9:30 वाजलेत, आणि आम्ही आता घरी जातलो. माझ्यासोबत बाबू, सूरज, तिकडे देवेंद्र आणि विराज. आम्ही आता घरी जातो. तर तुम्ही व्हिडिओ कशी वाटली तुमका ही कमेंटमध्ये माका सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा, आणि जुने असतील त्यांनी शेअर करा.